कसे काय म्हणजे आज आपण जी रेसिपी बनवतलो ती आपणाक पप्पांनी सजेस्ट केलेली असं त्यासाठी आमका करेक्ट आमच्या जुन्या घराकडे यावचं लागलं कारण घराच्या समोरच कडीपत्त्याचा छोटासा झाड असा आणि आपण कडीपत्त्याची पानं लागणं असते जेवढी आमका पानं लागणं असती सगळी पानं काढून घेतले त्यानंतर करेक्ट आमच्या खालच्या घराकडेच नळावरती पानं धुतलंय आणि त्यानंतर आमच्या माडात मस्त आम्ही आमचं कुकिंगचं सेटअप लावलो सगळ्यात पहिला टोपात घेतलो आपण बेसन त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेतलो तांदळाचा पीठ थोडा त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलो कोथिंबीर टाकलो म्हणजे तुम्ही ओ सुद्धा ऍड करू शकता आम्ही टाकूक नाही त्यानंतर मीठ टाकलो त्यानंतर रेड चिली पावडर टाकलो आणि आपण म्हणजे आता काय करूचा तर आता आतमध्ये पाणी टाकायचं आणि मस्त बॅटर असं तर रेडी करून घ्यायचं आणि याचा बॅटर रेडी करताना तुमका एकदम पातळ बनवचा नाही कारण नाहीतर तर पानांका चिपकाचा नाही तर म्हणजे रेसिपीचं तुमका नावच सांगू नाही तर आपण आज बनवतो कडीपत्त्याच्या पानांपासून भजी आणि मी सुद्धा याची रेसिपी बघितली बरेच दिवस आणि आमका ट्राय सुद्धा करून बघूचे होते पण पप्पांनी जास्त आग्रह धरल्याने की करून बघा एकदम भारी लागतली म्हणून तर मंडई बनवूक एकदम सोपी असत तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकताय तर आम्ही तर बनवतो आणि आमची बनन रेडी सुद्धा झाली आणि अशा प्रकारे आमची पूर्णपणे प्लेट सजलेली तर या मंडई आता टेस्ट करून बघूया पहिल्यांदाच ही भजी ट्राय केलो पण कडीपत्त्यांच्या पानांचं फ्लेवर एवढं जबरदस्त होतं ना की शब्दात सांगू शकणे नाही तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.